झुंजार क्रिकेट क्लब जांबारी आयोजित बाबूशेठ पाटील मित्रमंडळ पुरस्कृत झुंजार प्रीमियर लीग 2025 चा थरार आपण पाहत आहात। गेले 3 रात्री या मैदानावरती आपण अंडरआर्म क्रिकेटचा थरार पाहिलात। आजची शेवटची रात्र आहे। शेवटच्या रात्रीतील शेवटचे 2 सामने शिल्लक आहेत। आता हा सुरू होणारा सामना आहे तो तृतीय क्रमांकासाठी आहे। 2 सेमीफायनलचे सामने झाले होते। अतिशय थरारक असे सामने, भरपूर मनोरंजन प्रेक्षकांचं झालं त्या दोन्ही सामन्यांमध्ये। आणि त्या 2 सामन्यांमध्ये जे संघ पराभूत झालेत त्या 2 संघांमध्ये या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकासाठी सामना रंगणार आहे। 4 षटकांचा तो सामना असेल। तो सामना होणार आहे वैष्णवी आस्था वॉरियर्स जांबारी वर्सेस ऑल स्टार विठ्ठल रखुमाई कुडली। जेव्हा या स्पर्धेला सुरुवात झाली तेव्हा कुठेतरी असं वाटत होतं की ऑल स्टार विठ्ठल रखुमाई आणि वैष्णवी आस्था वॉरियर्स हे 2 संघ आपल्याला अंतिम फेरीमध्ये पाहायला मिळतील। पण हे क्रिकेट आहे, क्रिकेटमध्ये काही होऊ शकतं। त्याचं रूप आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं। एक चांगली खेळी, दमदार खेळी करून आपल्या खेळाच्या जोरावरती ते 2 संघ फायनलला पोहोचलेले आहेत। ते म्हणजे हनुमान भक्ती जांबारी आणि चंडिका गणपतीपुळे। अप्रतिम खेळाच्या जोरावरती त्यांनी अंतिम फेरीत धडक मारलेली आहे। दरम्यान या ठिकाणी सामन्याला सुरुवात होते। मी विनंती करेन नाणेफेक कोण जिंकलं वासळे की लवकरात लवकर सलामीची जोडी ना, नाणेफेक झाली ना, सलामीची जोडी मैदानात पाठवायची आहे। वैष्णवी आस्था प्रथम क्षेत्ररक्षण करेल, फलंदाजीसाठी येतील ऑल स्टार विठ्ठल रखुमाईचे सलामीवीर। कोण कोण आहेत ते? बाईकला कोण आहे? कोण आहेत ते? प्रयत्न करतो सलामीची जोडी मैदानात स्मिथ शिवलकर आणि ईशान आडविरेकर। सलामीचे गोलंदाज बबलू, एक दर्जेदार गोलंदाज वैष्णवी आस्था संघाचे। सामन्याला या ठिकाणी सुरुवात होते। या 3ऱ्या क्रमांकासाठी हा सामना होतो। या सामन्यातील पहिलं षटक घेऊन आले ते बबलू, राईट हँड राऊंड द विकेट मारा करतील। स्ट्राईक लाईट स्मिथ या मॅच मधील वैयक्तिक पहिल्या संघाच्या वतीने पहिल्या षटकातील पहिला चेंडू फेकण्यासाठी तयार बबलू। सुंदर चेंडू यॉर्क करण्याचा प्रयत्न होता, बॅटच्या कडेला लागला, विकेटच्या पाठीमागे चेंडू गेला। 1 धाव मिळते। या धावसंख्येने आपल्या संघाचं खातं खोललंय स्मिथ यांनी। या ठिकाणी तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आहे ते 20,000। यात जो संघ विजयी होईल त्याला 20,000 चे इनाम दिलं जाईल। ही सर्व पारितोषिक आहेत ती सन्माननीय बाबूशेठ पाटील आणि मित्रमंडळ यांच्याकडून देण्यात आलेली आहेत। खूप खूप आभारी आहे बाबूशेठ पाटील आणि मित्रमंडळांचा। आणि या 4 धावा धावसंख्येत भर होते। धावसंख्या झाली 9। हे पहिलं षटक प्रगतीवर। पहिल्या षटकातील आतापर्यंत 3 चेंडू फेकून झाले। पहिला चेंडू बॅटच्या कडेला लागून डिक्लेअर एरियामध्ये गेला होता, 1 धाव मिळाली होती। नंतरच्या 2 चेंडूवरती सलग बॅक टू बॅक 2 चौकार खेचले स्मिथ यांनी। एक धडाकेबाज फलंदाज आहेत स्मिथ। पुन्हा एकदा बबलू, हो सुंदर चेंडू, अतिशय जलद गतीने टाकलेला चेंडू। फलंदाजाला काही मारता आला नाही, परंतु विकेट किपरने अतिशय चांगलं काम केलेलं विकेटच्या पाठीमागे। निर्धाव चेंडू, पुन्हा एकदा सुंदर चेंडू होता, शॉट मध्ये ताकद नव्हती। चेंडू गेला क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये, कोणतीही धाव नाही।
निर्धाव चेंडू, पुन्हा एकदा बबलू षटकातील पुढचा चेंडू टाकण्यासाठी तयार. विकेटकीपर बिलकुल क्लोज आहे आणि सुंदर क्षेत्ररक्षण. या ठिकाणी मिसफिल्डिंग, थोडीशी मिसफिल्डिंग झाली. एक धाव मिळते. हे पहिलं षटक संपलंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या आहे ती 10. 4 षटकांचा खेळ असेल. अजूनही 3 चेंडू शिल्लक आहेत. या सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल तो 20,000 रुपये आणि आकर्षक ZPL ची ही 3ऱ्या क्रमांकाची ट्रॉफी घेऊन जाईल आणि जो संघ पराभूत होईल त्याला 10,000 रुपये आणि ZPL ची ही ट्रॉफी त्याला दिली जाईल. 4 षटकं फेकली जातील, परंतु तुम्हाला ते फेकताना 4 गोलंदाजांचा या ठिकाणी वापर करावा लागेल. थोडा वेळ सामना थांबलेला. या ठिकाणी बॅटला हातामध्ये दस्ताने चढवताना ईशांत दरम्यान राईट हँड राऊंड द विकेट मारा करतायत. खराब चेंडू, वाईड बॉल. आदल्या मॅच मध्ये याच व्यक्तीने, याच गोलंदाजाने अतिशय अप्रतिम गोलंदाजी केली होती, परंतु खराब त्या मॅच मधलं जर टर्निंग पॉइंट असेल तर फिरोजचं ते षटक अतिशय महागडं षटक आणि तोच त्या मॅचचा टर्निंग पॉइंट होता आणि तिथेच मॅच संपूर्ण मॅचची दिशा बदलली होती आणि चंडिका गणपतीपुले हा संघ विजयी झाला होता. ते एक महागडं षटक. त्या षटकामध्ये 2-3 बॉल जर डॉट आले असते तर कदाचित त्या मॅचचा निर्णय थोडासा वेगळा लागला असता, परंतु ज्या पद्धतीने शुभम सोनार याने फलंदाजी केली, अतिशय उत्तम दर्जेदार अशी फलंदाजी करून आपल्या संघाला त्याने फायनल पर्यंत पोहोचवलेलं आहे. मिस फिल्डिंग, खूपच वाईड बॉल होता. चेंडू टप्पा पडल्यानंतर त्यांच्याही लक्षात आलं होतं की हा चेंडू वाईड जाईल, म्हणूनच थोडेसे ते जोरात ओरडले विकेट किपरसाठी की चेंडू पकड, परंतु त्यांनाही तो चेंडू पकडता आला नाही. चेंडू गेला सरळ. 22च्या रूपाने 1 धावने या चेंडूवरती 2 धावा मिळत आहेत. धावसंख्येत भर होते. धावसंख्या होते 15. थोडीशी संयमी खेळी करताना या ठिकाणी ईशांत पुढचा चेंडू टाकतील. राईट हँड राऊंड द विकेट ईशांतसाठी. सुंदर चेंडू, मिडल स्टिकवर टाकलेला चेंडू, हलकासा टर्न होता, चेंडूला गती होती, बीट झाले या ठिकाणी फलंदाज. चेंडू गेला सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये, कोणतीही धाव नाही. दरम्यान पुढचा चेंडू, सुंदर चेंडू. आता मात्र थोडीशी चेंडूला उंची दिली होती आणि परफेक्ट ऑफ साइडला मारलेला चेंडू. 1 धाव मिळते. धाव फलक मात्र हलता ठेवलंय. ईशांत यांनी धावसंख्या झाली ती 16. पुन्हा एकदा गोलंदाज सोहम भाटकर राईट हँड राऊंड द विकेट मारा करतायत ईशांत यांना. सुंदर मारलेला चेंडू, चांगला प्रयत्न होता. या ठिकाणी थोडीशी या ठिकाणी मिस्टेक झालेली, फंबल पडलाय. 4 धावा मिळत आहेत. धावसंख्या 20. 2 षटकांच्या समाप्तीनंतर शेवटचे 12 चेंडू शिल्लक आहेत. हे 12 चेंडू मध्ये किती धावा जमा करतात स्मिथ स्ट्राईकवर आलेत ते पाहूया. या ठिकाणी किपर चेंज होतोय. स्वतः फिरोज गोलंदाजीसाठी आलेत. बघूया कशा पद्धतीने गोलंदाजी करतात. राईट हँड राऊंड द विकेट मारा करतील स्मिथ यांना. सुंदर चेंडू, आडपट्ट्याने खेळले होते त्यामुळे चेंडूला जास्त फलंदाजाने खेळल्यानंतर टॅप काही त्यांचा जास्त उंच गेला नाही क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. या ठिकाणी शॉर्ट रन, जी लक्ष्मण रेखा आहे त्याच्यावरती पाय पडलेला फलंदाजाचा. एकही धाव मिळणार नाही. निर्धाव चेंडू या ठिकाणी अधिकृत करण्यात आलेला आहे. गॅप शॉट मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी. सुंदर क्षेत्ररक्षण. फिरोज अशा पद्धतीची गोलंदाजी या आधीच्या सामन्यामध्ये करण्याची आवश्यकता होती फिरोज, परंतु थोडंसं कुठेतरी मानसिक प्रेशर, मानसिक दबाव ते महसूस करत होते. त्याचा परिणाम पूर्ण संघावरती झाला आणि एक प्रकार बॅकफुटवरती तो संघ गेला. त्यांना फायनलचं तिकीट काही मिळवता आलं नाही. एक फ्लिक शॉट या ठिकाणी पाहायला मिळाले. 1 धाव मिळते. धावसंख्या होते 25. सुंदर शॉट, हा सुंदररित्या टॅप केलेला चेंडू 4 धावांसाठी. धावसंख्या झाली 29. शेवटचे 6 चेंडू शिल्लक आहेत. 4 षटकांचा सामना आहे. या इनिंग्स मधील शेवटचे 6 चेंडू शिल्लक आहेत. 6 चेंडू मध्ये किती धावा जमा करतात ते पाहूया.
हे 20,000साठी हा जो सामना चाललाय, हे सामन्याची जी चुरत चालली ती 20,000साठी आणि त्या चमचमा त्या ट्रॉफीसाठी चाललेली आहे. याचात या सामन्यात जर तुम्ही कमी पडलात, पराभूत झाला, तर तुम्हाला 10,000वरती समाधान मानावं लागेल. गोलंदाजीसाठी आले ते यश. सुंदर शॉट. हा पंच केलेला चेंडू 4 धावांसाठी. धावसंख्येवर धावसंख्या झाली 33. ईशांत हीच दमखम तुम्ही सेमीफायनलच्या सामन्यामध्ये दाखवायला पाहिजे होती. थोडीशी भंकस करताना या ठिकाणी पाहायला मिळतात ते ईशांत. एक पुढचा चेंडू यश यांचा. साठी संधी आहे, पाहूया. आणि फलंदाज बाद. ईशांत बाद झालेले आहेत. अतिशय शांततेत असा हा सामना चाललेला. कोणताही आरडाओरडा नाही, कोणत्याही टाळ्यांचा कडकडाट नाही, कोणी कोणाशी बोलत नाहीये आणि अतिशय शांत चित्ताने या सामन्याचा आनंद लुटतायत ते जांभारे गावचे. आणि या पंचक्रोशीतील नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील आलेले काही लोक आहेत, त्याचा हे आनंद लुटतायत या ठिकाणी. गेली 3 दिवस या मैदानावरती सामने चालू आहेत आणि या 3 दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी खेळाडू येऊन खेळून गेले, आपला एक खेळ या ठिकाणी सादर करून गेले. परंतु एक गोष्ट या ठिकाणी शिकवून गेले की अंडरआर्म क्रिकेट कसा खेळला जातो हे या ठिकाणी पाहायला मिळतं. आमच्याकडच्या बऱ्याचशा खेळाडूंना या ठिकाणी त्यांच्याकडून बरंचसं शिकण्यासाठी भरपूर गोष्टी मिळाल्या. जेव्हा एखादं स्टार खेळाडू एखाद्या स्पर्धेमध्ये उतरतात त्यावेळेला आपल्याला ॲक्च्युली गेम कसा खेळला जातो हे पाहायला मिळतं आणि त्याचा फायदा आपल्याला भविष्यात भरपूर वेळा करायला मिळतो. धावसंख्या आहे ती 39 धावांचं लक्ष्य आहे. म्हणजेच प्रति षटकामध्ये 10 धावांची सरासरी आहे. 10 धावांच्या सरासरीनुसार तुम्हाला धावसंख्या बनवावी लागेल. हा सामना जिंकायचा असेल तर वैष्णवी असता संघमालक थोडेसे चिंतित, थोडेसे निराश. वैष्णवी आस्था संघाचे संघमालक आहे जांभारे गावचे विद्यमान सरपंच सन्माननीय आदेशजी पावरी साहेब आणि दुसरे त्यांचेच पार्टनर संघमालक आहेत ते जांभारे गावचे माजी उपसरपंच सन्माननीय रमेशजी झरवे. थोडेसे निराश, परंतु त्यांनीही या स्पर्धेमध्ये आपला संघ सहभागी करून भरपूर एन्जॉय केलं. त्यांनाही माझ्याकडून त्यांचं सुद्धा हार्दिक अभिनंदन. मी संपूर्ण झुंजार क्रिकेट क्लबच्या वतीनं, गजानन प्रासादिक विकास मंडळाच्या वतीनं, कटनाक महिला मंडळाच्या वतीनं त्यांचा सुद्धा मनपूर्वक आभारी आहे. आणि ज्या संघ मालकांनी या स्पर्धेमध्ये आपला संघ नोंदवून सहभागी झाले त्या सर्व तमाम संघ मालकांचं मी झुंजार क्रिकेट क्लब, गजानन प्रासादिक विकास मंडळ आणि कटनाक महिला मंडळाच्या वतीनं मनपूर्वक आभारी आहे. आता स्ट्राईकला आले ते फिरोज. नॉन स्ट्राईक एंडला आहेत ते नॉन स्ट्राईक एंडला आहेत ते यश. गोलंदाजीसाठी आहेत ते ओ सुंदर चेंडू, अप्रतिम चेंडू. फिरोज क्लीन बोल्ड, गोल्डन डक घेऊन तंबूत परतले. फैजान चेंडू फेकलाय फैजाने, अप्रतिम. मला वाटतं सलीम गडकरी राईट हँड राऊंड द विकेट. सुंदर चेंडू. काही गोलंदाजांची इतकी स्पीड आहे, बंदुकीतून सुटलेल्या गोलीला वेग नसेल एवढा त्यांच्या चेंडूला वेग आहे. असे काही गोलंदाजांनी या ठिकाणी गोलंदाजी केलेली आहे. डोळ्याची पापणी मिटते न मिटते तोच चेंडू निघून जायचा अशी अवस्था होती. काल सुद्धा बरेचसे सामने अशा पद्धतीचे पाहायला मिळाले, परवा सुद्धा बरेचसे सामने अशा पद्धतीचे पाहायला मिळाले, आज सुद्धा पाहायला मिळत आहेत. आणि आज या स्पर्धेचा फिनाले आपल्याला पाहायला मिळणार आहे, तो म्हणजे हनुमान दाखटी जांभारे वर्सेस चंडिका गणपती पुले. दरम्यान सामन्याकडे वळूया. गडकरी गोलंदाजीसाठी तयार आहेत. सुंदर चेंडू. कुठल्या आसपास नाही, यॉर्कर लेन चेंडू होता म्हणावा लागेल. फर्स्ट स्टेप मध्ये चेंडू होता, आसपास असा चेंडू होता. हलकीशी उंची होती, ऑफस्टिकच्या बाहेरून गेलेला चेंडू यष्टीरक्षकाच्या हातामध्ये विसावला. अप्रतिम चेंडू, स्लोअर यॉर्क होता.
फलंदाजाला काही मारता आलेलं नाही. एक प्रकारची नटराज शॉट म्हणावी लागेल, अशा पद्धतीने ते खेळले. कोणतीही धाव नाही, निर्धाव चेंडू. एक प्रकारे या ठिकाणी कशी गोलंदाजी एक प्रकारचं जखडून ठेवलंय गोलंदाजांनी वैष्णवी आस्था संघाला. आता गोलंदाजीसाठी आले ते ईशांत. तुलसुंदे गावाला बिलॉंग करतात. उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज आहेत. अनेक स्पर्धा या ठिकाणी त्यांनी गाजवलेल्या आहेत. गेल्या वर्षी सुद्धा खारवी समाज प्रीमियर लीग, झुंजार प्रीमियर लीग खारवी समाज मर्यादित या ठिकाणी आयोजित केली गेली. त्यावेळेला ईशानने अतिशय अप्रतिम खेळाचं प्रदर्शन केलं होतं. ये क्या चल रहा है भाई, 20,000 है, ऐसे करेंगे तो कैसा चलेगा, 20,000 तो आप जीत नहीं पाएंगे. तर मी म्हणत होतो ईशान बद्दल, आदल्या वर्षी ज्या पद्धतीने त्याने खेळ केला होता, अप्रतिम खेळ. शेवटचा सामना झाला होता रॉनिश फायटर वर्सेस एन्जॉय ग्रुपच्या मध्ये दरम्यान झाला होता आणि तो सामना इतका अटीतटीचा झाला होता. अंतिम चेंडूपर्यंत शेवटच्या 6 चेंडूमध्ये काहीतरी मला वाटतं 20 धावा हव्या होत्या आणि कुंदन रोहिलकर गोलंदाजी करत होते आणि त्यावेळेला एक हाती तो सामना विजयाच्या दिशेने नेला होता. परंतु एका मिस्टेकमुळे त्यांना द्वितीय क्रमांकावरती समाधान मानावं लागलं. तेच ईशांत आता गोलंदाजीसाठी तयार आहेत. राईट हँड राऊंड द विकेट. स्लोवर चेंडू, स्टेट ड्राईव्ह होता. फॉलो थ्रो मधून सरसरत चेंडू सीमारेषेच्या बाहेर गेला 4 धावांसाठी. धावसंख्या होते 12. हे दुसरं षटक प्रगतीवर आहे. जिंकण्यासाठी 40 धावांचं लक्ष आहे डोळ्यासमोर. ईशांत पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी तयार. राईट हँड राऊंड द विकेट. हो, एखाद्या तरवारीप्रमाणे बॅट फिरवतायत. कोणताही ताळमेळ नाही, कोणताही टायमिंग नाही. बॅटच्या पट्ट्यात काही चेंडू आला नाही, चेंडू गेला. यष्टीरक्षक नीतू यांच्या हातामध्ये. कोणतेही धाव नाही. धावसंख्या स्थिर धावसंख्या आहे ती 12. सामन्याला सुरुवात करायची आहे लगेचच. यानंतर झुंजार प्रीमियर लीगचा महाअंतिम मुकाबला आपल्याला पाहायला मिळणार आहे. गोलंदाजीसाठी आले ते स्मिथ शिवलकर, मुरुगवाडाला बिलॉंग करतात. सुंदर यॉर्कर लाईन चेंडू. ऍक्शन बॉलर आहे ते. ब्लॉक करण्याचा प्रयत्न आहे फलंदाजाला या ठिकाणी. सन्मान दिला चेंडूला. निर्धाव चेंडू दरम्यान पुढचा चेंडू नो बॉल. विकेटच्या पाठीमागे डायरेक्ट बॉल पडलेला. पंच प्रथमेश यांनी नो बॉल घोषित केला. 2 धावा मिळतात 22च्या रूपाने. एक सुंदर शॉट या ठिकाणी. धावसंख्या झाली 17. हे तिसरं षटक प्रगतीवर. पुन्हा एकदा स्मिथ. बॅटच्या कडेला लागून चेंडू डिक्लेअर एरियामध्ये जातो. 1 धाव मिळते. पुन्हा एकदा स्मिथ. राईट हँड राऊंड द विकेट. सुंदर चेंडू या ठिकाणी बीट झालेत. यश भाटकर बीट झालेत या ठिकाणी. पुन्हा एकदा खराब शॉट या ठिकाणी. आपल्याला जोरदार प्रहार करावा लागेल आपल्याला जर 20,000 जिंकायचं असतील तर. खराब शॉट मध्ये कोणतीही ताकद नव्हती आणि षटक संपले. 3 षटकांचा खेळ संपलाय आतापर्यंत. शेवटचं षटक शिल्लक आहे. 6 चेंडू शिल्लक आहे. 6 चेंडू मध्ये धावसंख्या झाली ती 18. 22 धावांची आवश्यकता. सुजन गोलंदाजीसाठी आलेत. राईट हँड राऊंड द विकेट. 6 चेंडू 22 धावांची आवश्यकता आहे आणि सुजन पहिला चेंडू निर्धाव काढण्यात यश आणि अप्रतिम चेंडू या ठिकाणी. थोडीशी बॅकफूट वरती जाताना वैष्णवी आस्था संघ, मला वाटतं त्यांना 10,000 समाधान मानावं लागतंय की काय. हा सुद्धा निर्धाव चेंडू. अतिशय संयमी असा हा सामना चाललेला. वाईड बॉल. धावसंख्येत भर. धावसंख्या झाली 19. नो बॉल या ठिकाणी. पायाखाली जी लाईन आहे त्याला लाईन टच झालेला. पंचांनी नो बॉल घोषित केलेला.
ठिकाणी पुन्हा एकदा सुंदर क्षेत्ररक्षण. शेवटचे 2 चेंडू शिल्लक या सामन्यातील. निर्धाव चेंडू या ठिकाणी. अशा पद्धतीने थोडीशी औपचारिकता राहिलेली आहे या सामन्यातील. जवळजवळ तृतीय क्रमांकाचं टायटल खांद्यावर घेण्याची तयारी दाखवतायत ते विठ्ठल रुक्माईचे संघातील खेळाडू. षटक संपलाय. अशा पद्धतीने विठ्ठल रुक्माई कुडली याने तृतीय क्रमांकाचं पारितोषिक पटकावलेलं आहे आणि वैष्णवी आस्था संघाला चतुर्थ क्रमांकावरती समाधान मानावं लागतंय.